पारंपरिक पद्धतीचा अतिशय रुचकर, मुलांना सहज आवडेल असा पदार्थ तयार करणार आहोत। हे पावसाळ्याचे दिवस आहेत आणि या दिवसामध्ये गुळ हा पौष्टिक असतोच, त्याचबरोबर कणिकही शरीराला निश्चितच आपण नेहमीच वापरतो, पण हा पदार्थ आहे तो म्हणजे गडगिळ। तर चला तर आपण साहित्य पाहूया। साहित्य आहे 2 वाट्या प्रथम कणिक घ्यायची आहे, त्यामध्ये 2 चमचे डाळीचे पीठ घ्यायचं आहे, पोहे खाण्याचे 2 चमचे केवळ, तसेच मोहन म्हणून आपण तेल वापरणार आहोत। तेल कुठलंही चालेल, रिफाईंड तेल असावं। हे छान अगदी मिसळून घ्यायचं आहे आणि याचबरोबर आपल्याला तळण्यासाठी लागणार आहे चांगलं तूप आणि वाटीभर गूळही। चला तर मग हे कणिक छान मिळून घेऊया। कणिक छान मळून घेऊन ती तिंबून आपल्याला 10 मिनिटं साठी झाकून ठेवायची आहे। 10 मिनिटापूर्वीच तिंबून ठेवलेला हा गोळा तो आता आपण चांगला मळून घेऊन त्याचे छोटे छोटे गडगिळे तयार करणार आहोत। मैत्रिणींनो, हा पदार्थ अगदी बऱ्याच प्राचीन काळापासूनच तसा हा पदार्थ घरोघरी केला जातो, पण काही वेळेस विसरल्यागत होतं, त्यासाठी पुन्हा आम्ही नव्याने हा पदार्थ आपल्यासाठी करत आहोत। मुलांनाही खूप आवडेल बरं। छान या ठिकाणी गडगिळ हे अशा पद्धतीचे करण्यासाठी आपल्याला छोटे छोटे कणकीचे लांबसर हे गोळे तयार करायचे आहेत। गॅस पेटवून घेऊया आपण। गॅसमध्ये साजूक तूप घातले, इकडे तूप गरम होतंय आणि इकडे आपले गडगिळ साठी कणकीचे छोटे छोटे गोळे आपण तयार केलेले आहेत, ते तयार झालेले आहेत। हे सर्व छान तिंबून घेतलेलेच आहे, आपण 10 मिनिटं झाकून ठेवलेलं होतं आणि आता त्याचेही गोळे तयार केलेले आहेत। हे या ठिकाणी आता तूपही गरम होत आलेलं आहे। झाऱ्याने आता आपल्याला अलगद हे गोळे तळून घ्यायचे आहेत। चांगलं गरम झालं की गोळे सुद्धा हे चांगले तळले जातील। किंचित आपण छोटस कणकीचं हे टाकून पाहणार आहोत तूप गरम झाले का नाही। वर आलं याचा अर्थ तूप छान गरम झालेला आहे। आता हळूहळू त्यामध्ये सोडणार आहोत। 5-6 एका वेळेस सोडले तरी चालतात। गुलाबी रंगात आपल्याला हे तळून घ्यायचे आहे।
गॅस आपल्याला तसा मिडियमच ठेवायचा आणि मंद यावर आपल्याला हे तळून घ्यायचे आहे. याचं हे वैशिष्ट्यच आहे की छानसर गुलाबी तळले की ते खायलाही रुचकर लागतात. मुलं तर अगदी तळलेले छोटे छोटे गोळे तसेच खायला मागतात आणि गुळ घातल्यावर तर त्याची लज्जत तर आहा. लहान मुलापासून म्हाताऱ्या माणसापर्यंत प्रत्येकाला आवडेल अशी ही रेसिपी आहे. आपण अवश्य करून पाहायलाच पाहिजे. छान गुलाबी झालेले आहे. आता ते आपण काढून घेत आहोत. आवाज सुद्धा अगदी खणखणीत यायला लागलेला आहे. अशा आपल्याला हे सर्व छोटे छोटे गोळे तळून घ्यायचे आहेत. आपण हे सर्व कणकीचे छोटे छोटे गोळे तळून घेतलेले आहेत. आता हे सर्व आपल्याला त्या कढईमध्ये टाकायचे आहेत. कढईमध्ये तळलेलं तूप, उरलेलं तूप आपण काढून घेतलंय आणि थोडंसं तूप ठेवलेलं आहे अगदी. हे टाकल्यानंतर आता गूळ सोडायचा आहे. गूळ आपल्या आवडीनुसार प्रमाणानुसार सोडू शकता. कोणाला फार गोड आवडते तर कोणाला कमी गोडही लागतं. साधारणतः पाऊण वाटी गूळ याला सहज लागतो. गूळ टाकून हलवत राहायचं आहे. गॅस अगदीच मंद असणार आहे. गुळाची छान लेपन होतं आणि हा गुळ विरघळतो. गुळ विरघळायला सुरुवातही झालेली आहे. टाकला एखाद्या वेळेस ती चाचणी कडक होऊ शकते. गुळ फार लालसरही झाला तर तो खायलाही कडसर वाटू शकतो. म्हणून गुळ वरून सोडायचा आणि सतत हलवत राहायचं. हा सुंदर रीतीने गुळ विरघळलेला आहे आणि छान ह्या गडगिळ्याला सर्व करण्यासाठी आपल्याला ते तयार करायचं आहे. पण एक आहे मात्र की गरम असताना, फार गरम असताना मुलांना देऊ नका, कारण चटका बसू शकतो. त्यामुळे थोडंसं थंड होत आलं की मग मुलांना खायला द्या. मुलं अतिशय आवडीनं खातील.
चला तर मग आपली पारंपरिक पण अतिशय रुचकर चवदार अशी हे गडगिळ तयार आहे. आपल्या राईज अँड शाईन या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका बरं. धन्यवाद.